हॅपी बर्थडे टू यू. होय. आता आमच्या नॉनव्हेज मध्ये बघा काय आलेलं आहे. हे मोडावसा थाली मागवले ना मम्मी. आता आम्ही मम्मीचा बर्थडे करायला अचानक प्लॅन केलेला आहे. आम्ही बीचवर जातो आता. केक घेणार आणि बीचवरती मम्मीचा बर्थडे करणार. आणि तुम्ही विचाराल की मम्मी कुठे आहे, ते समोर रिक्षा दिसते. आपण आता कुठे जातो फिरायला सांग. आता आपण मांडवीला चाललो तुझा बर्थडे करायला. आता इकडे मम्मीचा बर्थडे आहे ना, तर मम्मीच्या बर्थडेसाठी केक घेतोय आणि हा केक घेतलाय. ओके. वो दो फायर कॅन्डल घेऊया ना. हो. आणि मम्मीचा बर्थडे बीचवर करणार आहे. बीच, मांडवी बीच. यांच्याकडे काय काय आयटम आहे बघ. ये क्या बना के रखा है. म्हटलं बरोबर. चला इकडेच आपलं बघायचं आहे. आता मांडवी बीच आम्ही बघायला आलो. हे गेटवे ऑफ रत्नागिरी. तुला काय पाहिजे खायला. दहीपुरी शेवपुरी. तीन दहीपुरी द्या. जा मार बघ उड्या. हां ए तू जायचं तुला नको. तुला बर्थडेचं गिफ्ट काय पाहिजे. दहीपुरी. केक कटिंग ना आम्ही ते मांडवी बीच आहे ना तिकडे समोर ते वॉकिंग आहे त्याच्या मधोमध आम्ही करणार आहे. पार्टी म्हणजे काय, आज केक पण इकडेच कापणार, नाश्ता पण आमचा होतो इकडे आणि डिनर पण होणार आहे. डिनर कुठे माहिती का, ते तिकडे हॉटेल आहे. काय लिहिलं आहे, मसाला किचन लिहिलेलं आहे. आणि तो पण चांगला हॉटेल आहे एकदम. आतून इंटिरियर लय मस्त आहे ना. तुम्ही गेलाय. हां झालं का दहीपुरी. हो झालं. आमची पाणीपुरी दहीपुरी आली आमची. काजलला नको आहे. हां आणतात आहे. नाही मला भूक नाही. बर्गर खाल्ले ना मी. तिला आवडतं दही वडा दही पुरी. एक दोन प्लेट घालू. तुम्ही पण खायला आमच्या छान लागते. हो कशी प्लेट हो तुमची. 30 रुपीज. बड्डे गर्ल बघा कशी चालली. आणि खाली बघा हे काय कसं आहे बघा. हातात घेऊ का आम्ही. एकदा आहे ना इकडेपर्यंत ठीक आहे. नंतर नंतर होळी झाली येते ना. लाटा येतात ना. आमची गाडी कुठे गेली. आपली गाडी कुठे गेली. तो तिकडे गेली. लांब गेले रुपया. आता वाजले किती, संध्याकाळचे 5:30 वाजले. दहीपुरी मस्त होती ना. मस्त होती. ते तिकडे या. सेकंड लास्ट काय नाव आहे, समर्थ स्नॅक सेंटर नाव आहे. मस्त होती. 30 रुपये होती ना प्लेट. छान बनवतात त्या. चटणी खजूर चटणी आणि ती मिठा चटणी पण चांगली होती ना. बापू हॉटेलमध्ये पण केक कटिंग करू शकतो. हां आम्ही बघतोय, डिसाईड करतो की बोटमध्ये केक कटिंग करायचं का तिकडे केक कटिंग करायचं की हॉटेलमध्ये केक कटिंग करायचं. काय केलं रे त्याच्यात. पाणी काढतोय. पाणी बघितलं पायापर्यंत आला. काजल पडशील. चला बैलाला उठवला. काजलला बघायचं. एक नंबर चढली. तुला मी अशी तशी वाटली. हात दाखव अशी तशी. चला आम्ही बघा कुठे शॉर्टकट दे आलो. मम्मी नंतर रात्री ना इकडून चढायला होत नाही. तेव्हा इकडे आरामात या सर्वांनी. हे रील्स चला घरी. इकडे हवा छान येते ना.
बाबू पण हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डिअर वहिनी, हॅपी बर्थडे टू यू, मे गॉड ब्लेस. हसते पण हसते ठीक आहे. बाबू केक का बर्थडे पार्टी इन बीच. हात वर करू बरोबर करा. हॅपी बर्थडे बाबू. बाबू मला हॅपी बर्थडे कर. का केक संपवला काय? केक छान लागतो ना खायला. तर आम्ही बघा मम्मीचा बर्थडे सेलिब्रेट कुठे केला? मांडवी बीचच्या मधोमध, एकदम समुद्राच्या मध्ये, समुद्राच्या मधोमध. बरोबर, इकडे पण पाणी येतं. कोणाचा बर्थडे? बर्थडे गर्ल इकडे आहे, शुभांगी कीर. शुभांगी कीर साठी आम्ही पूर्ण मांडवी बीच बुक केलेली आहे ना. अरे अर्धा किलो केक संपवला काजलनी. मी हात भरत नाही म्हणून थोडंच घाला. मी देत आहे ना. आमचा केक इकडेच संपला बीच वरतीच. तू जरा काव्याला ठेव. हे आम्ही सर्व काव्याला ठेवतोय. काव्याला ठेवा. केक लवर आमची ताई आहे. ताईसाठी आम्ही आता, ताई इकडून तू खा थोडासा. त्या घ्या ताई. भाई आणि दिल थोडासा खावा माझ्या हाताने. आणि तुम्हाला कोणता फ्लेवर केकचा आवडता मला नक्कीच सांगा ना. हे कसं वाटलं असं वेगळं टाईपचं? मजा आली इकडे. फ्री आहे. बुकिंग आमची फ्री आहे इकडे, है ना. काय गरज नाही. हवेशीर आहे. पाणी बिनी पण आपल्याला एकदम. बॅकग्राऊंड पण छान आहे. बॅकग्राऊंड पण एकदम छान. आणि आता सनसेट पण होणार आहे. तुम्हाला असं सनसेट पण दिसेल आहे ना. हां, सनसेट व्हायला आलाय. चला आता हे काव्याच्या घरी जाऊ दे आणि आपले जे रिलेटिव्ह आजूबाजूला त्यांच्या घरी जाऊ दे. आणि बाहेर आम्हाला कोण गरीब दिसले की आम्ही त्यांना पण देऊ, आहे ना. मोबाईल बॅग मध्ये ठेवला. हात धुवायला इकडेच आपलं पाणी आहे ना. हे काय हे सर्व आपण पाय देतो. हे काय काळवी आहे? हे दगडांना काळवं येतात. काळवा येतात ना. आणि सर्व काढलेली आहेत ना ती. ते मोठे झालेले काढतात. आणि हे आपलं सेंटर जिकडे आपण बसतो, मांडवी बीच. बघा किती माणसं आलेत. वर करा. ए एवढंच इथे नाही. काय वर करू? वर करा. काय वर असं करू? जरा असं वर. आमच्या तिकडे पोजिंग चालू आहे. पोजिंग पण हात दिसत नाही तो. मम्मी बर्थडे झाला काय अजून का बाकी आहे? नाही झाला बर्थडे. आता फक्त आपल्याला ए असावालाच dinner ला कर, जायचं असावाला ना. करशील. डिनरला. हा हां जाऊया. हा तुम्ही तोपर्यंत सनसेट बघा. आज सर्व डिनर सगळं बाहेर. सर्व बाहेर. आज मम्मी, आज शुभांगी कीरचा बर्थडे, तर आम्ही पार्टी करणार आहोत ना. हा काय रे? केकडा. जरा असं ये. काय रे दमलात? नाही जमलो ना. आम्ही आता पार्टी करायला चाललो. आता डिनर करायचा ना आपल्याला. माझ्या बर्थडेचा. कोणत्या हॉटेलमध्ये? या कुठे आहे ते हॉटेल लास्ट टाइम मी आलो होतो. मस्त हॉटेल सजवलं आहे ना. रेस्टॉरंट. सॉरी, कोणती थाली मागवायची बघ? शाकाहारी थाली. वजरी रेसिपी बघा आणि बनवा. तेव्हा होय. तुमच्या हॉटेलमध्ये. तोडाल ना त्यांच्या हॉटेलचं, रेस्टॉरंटचं सर्व. पण इंटिरियर भारी केलं आहे ना. डिस्टन्स आहे. जेवायला नाही होणार. हां मग शेअरिंग, आपण शेअरिंग नाही करू शकत मग. पुढे बसूया ना लास्ट. इथे बसूया ना लास्ट. ही कोणती आहे? व्हेज. काय व्हेज थालीमध्ये काय काय आहे? भाकरी, वालाची भाजी, डाळ, ही सोलकढी, ही आय गेस भाजी आहे. मेथी किंवा कारल्या काहीतरी दिसतंय ते. श्रीखंड, लोणचं, चटणी, कांदा, टोमॅटो, काकडी, लिंबू, भाकरी. आणि हे काय? हे आपण फ्राय करून देतो ना मम्मी. मिरची फ्राय. तळलेली मिरची फ्राय कशी असते? आणि भात. नाही, मिरचीच्या खाली बघ ना ते हे आहे पापड. मग ह्याच्यात भात नसतो. हा पण ह्याच्यात भात नसतो थालीमध्ये. दिला. चला तुम्ही खायला घ्या. तुमचं झालं. व्हेजवाल्यांनी स्टार्ट करा. हां आता आमच्या नॉनव्हेजमध्ये बघा काय आलेलं आहे. हे मोडवसा थाली मागवले ना मम्मी. मोडवसा आहे. हे काय आहे काय माहिती. मच्छीचंच आयटम आहे सर्व. ही सोलकढी ना काजल?
इकडे वेगळं काहीतरी आहे. हे काल नाही हे आहे ते जवळा आहे. ही मच्छी आहे घातली तरी आणि सॅलड आणि भाकरी. हो भात नसतं थालीमध्ये भात नसतं. नंतर येणार. ओके हे आम्ही एक्स्ट्रा 2 भाकऱ्या मागवल्या. कालवा फ्राय. आपण आता श्रेया विचारतो की व्हॉट इज कालवा. आता कालव्या आणि शिंपल्यांमुळे ते आपण उभे होतो बघ केक कापायला ते हातून असे काढतात शेल्समधून. आणि ती इकडे प्लेट आली आहे बघ. तू काय करते याचं. खाल्लीस चांगलं आहे. छान आहे थाली छान आहे. आणि आमचं पण हे सर्व छान आहे. हे खाऊन बघितलं मी एकदम मस्त आहे. हे सर्व पण फ्रेश बिश पण एकदम मस्त आहे मम्मी. खायला टेस्ट चांगली आहे. चला आता आम्ही खातो सर्व. आणि ह्यांना चिकन थाली मागवली अजून एक वेगळी. सोलकढी. इकडं भात बघा केवढा आलाय. पोट फुटून जायचं. पण एवढाच भात देतात ना मम्मी. एक भाकरी एक भात खाल्लं की आपल्याला एवढं सर्व व्हरायटी खाल्लं की पोट भरतं है ना. चला तर खातो मी. इकडे मला तुम्हाला दाखवायचं आहे कालवी बघा केवढी मोठी आहे है ना. कालवी खाऊनच मन भरेल. एकदम मन शांत व्हायला बोलतात ना. कारण असं आपल्याला मिळत नाही. छोटे छोटे कालवी मिळतात आपल्याला. कोणी खाल्ली नसेल तर इकडे या खायला. आणि बेस्ट थाली मम्मीची फक्त 150 रुपयाची आहे. आता चिकन थाली यांना जी मागवली ती 300 रुपये. माझी थाली जरा महाग आहे काहीतरी कारण मम्मीने मला ऑर्डर केली मग माझ्यासाठी आहे ना. आणि ही मला वाटतं 250 रुपये वाटतं काहीतरी आहे ना. पण छान आहे कारण घरगुती असं मिळणार नाही. एवढा मोठा हे बघ आहे ना. एकदम मस्त वाटतंय. मोडवशी मासा होता ना. हा मोडवशी मासा म्हणजे हा मासा म्हणजे बोनलेस मासा. बोनलेस म्हणजे बोनलेस बोलतो म्हणजे काटा नाही याच्यात. डायरेक्ट आपण चिकनसारखं चावू शकतो बघा. एकदम मस्त आहे. आणि फूड क्वालिटी एकदम चांगली आहे ना. मी जेवणासारखं. तुम्ही विचाराल की लोकेशन कुठे आहे तर आमच्या बाहेर बघा इकडे कोणतं ते मांडवी बीच आहे ना. मांडवी बीच. हां मांडवी बीचच्या समोरच आहे का. मांडवी बीच इकडे आहे. बाजूलाच हे आहे ना हॉटेल. हां चिकन थालीमध्ये यांच्या काय काय चिकन आलं आहे. कालवण आणि सोलकढी आणि सॅलड चपाती आणि भात पाठवून येतो ना. भात पाठवून येतो. गरम गरम भात येतो. आणि कोकणात आलं तर कोकणी पद्धतीचं जेवण. इकडे तुम्ही काय पिझ्झा बर्गर खाऊ नका. बरोबर चांगलं आहे. आपण ज्या हॉटेलमध्ये खाल्लं ज्या रेस्टॉरंटमध्ये खाल्लं ते रेस्टॉरंट पार्टी आहे ना. मसाला नाव आहे. मसाला काहीतरी मसाला किचन. या खायला या. कुठे आहे माहिती आहे का. इकडे समोर आहे. हे बघा मांडवी बीच आहे ना समोर. मांडवी बीच आहे. मांडवी बीचच्या बाजूलाच आहे. तर आता मम्मीचा बड्डे झाला. तुम्ही पण मम्मीला हॅपी बड्डे विश करा कमेंटमध्ये. आणि सर्व सेलिब्रेशन झालं ना. पार्टी पण झाली. मम्मीला पण बाहेर घेऊन आलो. चांगल्या रेस्टॉरंटमध्ये घेऊन आलो. मुंबईला पण नेला रत्नागिरीला पण नेला ना. तर सर्व पार्टी बिटी चांगली झाली आहे ना. आता आम्ही रिक्षा शोधतो आणि घरी जातो आता. बाय बाय. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आहे ना. बाय बाय. बाय बाय. बाय.